मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल म्हणजेच उपपदे संपूर्ण ट्रिकनुसार घेणार आहोत. या व्हिडिओच्या नंतर, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुमचा आर्टिकलवरचा एकही प्रश्न चुकणार नाही याची शाश्वती मी घेतो. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण आर्टिकल आपण इथं ट्रिकनुसार घेतलेले आहे, कुठलीच गोकणपट्टी नाही आहे. संपूर्ण ट्रिकनुसार एकन एक ट्रिक आपण या व्हिडिओमध्ये वापरलेली आहे आणि अशा सोप्या ट्रिक आहेत की प्रत्येकाला त्या ट्रिक समजेल. तर सर्वात अगोदर आपण समजून घेऊ की आर्टिकल वापरलं कुठं जातं. तर आर्टिकल एखाद्या नामाच्या अगोदर वापरलं जातं, ठीक आहे. तर आर्टिकल आता किती आहेत हा प्रश्न विद्यार्थ्यांना खूप जुना झाला आहे, पण आर्टिकलचे एकूण दोन प्रकार पडतात आणि आर्टिकल तीनच आहेत. पहिला आर्टिकल आहे ए, दुसरं आर्टिकल आहे एन आणि तिसरं आर्टिकल आहे द. ए, एन, द हे तीनच आर्टिकल आपल्या इंग्रजी व्याकरणामध्ये आहे, ठीक आहे. तर आर्टिकलचे दोन प्रकार पडतात, ते प्रकार आपण पाहून घेऊया, ठीक आहे. पहिलं जे काही प्रकार पडतंय ते प्रकार पडतो आहे इनडेफिनेट आर्टिकल, इनडेफिनेट, ठीक आहे, इनडेफिनेट आर्टिकल. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे डेफिनेट आर्टिकल, डेफिनेट आर्टिकल. या पद्धतीचे दोन आर्टिकलचे प्रकार पडतात आपले. तर आता इनडेफिनेट आर्टिकल कशाला म्हणायचं आणि डेफिनेट आर्टिकल कशाला म्हणायचं ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण हे पाहून घेऊया की इनडेफिनेट आर्टिकलमध्ये कोणते आर्टिकल मोडतात आणि डेफिनेट आर्टिकलमध्ये कोणते आर्टिकल मोडतात. तर इनडेफिनेट आर्टिकलमध्ये ए आणि एम हे दोन आर्टिकल मोडतात. इनडेफिनेट आर्टिकलमध्ये कोणते आर्टिकल मोडतात? ए आणि एन. आणि डेफिनेट आर्टिकलमध्ये कोणतं आर्टिकल मोडतं? ते फक्त एकच आर्टिकल मोडतं, आर्टिकल द, ठीक आहे. पण आता ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचं की इनडेफिनेटमध्ये कोणते आर्टिकल मोडतात, डेफिनेटमध्ये कोणते आर्टिकल मोडतात. तर लक्षात घ्या, पहिला आर्टिकल आपण पाहतो इनडेफिनेट आर्टिकल. आर्टिकलचा प्रकार आहे इनडेफिनेट. मग यामध्ये किती भाग पडले? इन आणि डेफिनेट दोन भाग पडले. तर ए आणि एन हे दोन आर्टिकल आहेत. ए पासूनच एन तयार झालेलं आहे. ए एन म्हणजेच इनडेफिनेट, इनडेफिनेट. तर ए एन म्हणजे इनडेफिनेट दोन शब्द आहेत. तर ए आणि एन हे सुद्धा दोनच आर्टिकल आपण समजायचे या पद्धतीने. परत डेफिनेट आर्टिकल, डेफिनेट आर्टिकलमध्ये शब्द एकच आहे डेफिनेट आणि द हे आर्टिकल तिथं आहे, ठीक आहे. आता आपण हे ट्रिकनुसार इथं पाहिलेलंच आहे. तर आता आपण याचं सेंटेन्स पाहू की ए, एन आणि द कुठं वापरलं जातं, ठीक आहे. पहिलं सेंटेन्स जर आपल्याला जे समजून घ्यायचं असेल तर पहिलं सेंटेन्स आपण इथं घेऊया इनडेफिनेट आर्टिकलमध्ये. देअर वॉज अ किंग, देअर वॉज अ किंग. तर आता किंग या नावाच्या अगोदर आर्टिकल ए वापरलं, तर याचं नेमकं कारण काय की ते आपण फक्त एच वापरलं. देर वॉज अ किंग म्हणजेच आपण याचा मराठीमधून जर आपण उच्चार केला तर एक राजा होता, एक राजा होता. या पद्धतीने आपण इथं ए आर्टिकल वापरलं आणि किंग एक राजा, राजा हे सिंग्युलर नाऊन आहे, एकवचनी नाम आहे, म्हणून त्यापूर्वी आपण ए वापरलं. आणि ए आर्टिकल कुठं वापरलं जाते की जिथं आपल्याला निश्चित माहीत नाही की राजा कोणता होता. एक राजा होता, कोणता तरी एक राजा होता, निश्चितपणे माहीत नव्हतं की हाच राजा होता किंवा तोच राजा होता. म्हणून या राजाच्या अगोदर आपल्याला ए हे आर्टिकल वापरायचं आहे. आनंतर डेफिनेट आर्टिकलमध्ये द हे आर्टिकल कुठं वापरलं जातं ते आपण सुद्धा इथे पाहून घेऊया. तर पहा त्याचं सेंटेन्स, द किंग ऑफ दॅट सिटी, दॅट सिटी वॉज व्हेरी क्रुएल, ठीक आहे, व्हेरी क्रुएल, ठीक आहे. तर द किंग ऑफ दॅट सिटी वॉज व्हेरी क्रुएल, ठीक आहे. म्हणजेच काय, त्या शहराचा राजा खूप क्रूर होता, त्या शहराचा. आता आपण या किंग पूर्वी इथं द का वापरलं, इथं द का वापरलं? द किंग ऑफ द ऑफ दॅट सिटी वॉज व्हेरी क्रूर म्हणजे त्या शहराचा राजा खूप क्रूर होता. म्हणजेच काय, इथं आपण पर्टिक्युलर सिटीची गोष्ट करत आहोत, पर्टिक्युलर सिटीची गोष्ट करत आहोत. म्हणजेच त्यापूर्वी आपल्याला इथं किंगच्या अगोदर द हे आर्टिकल वापरावं लागणार आहे. पण इथं आपल्याला निश्चित नव्हतं कोणताही तरी एक राजा होता म्हणून आपण ए वापरलं. पण इथं कोणत्या राजाची गोष्ट होत आहे, पर्टिक्युलर सिटीमधला जो काही राजा आहे त्याची गोष्ट होत आहे. त्यामुळं किंग या नावाच्या अगोदर आपल्याला द हे आर्टिकल वापरावं लागणार आहे. त्यानंतर आपण आता हे जे शब्द आहेत तर या शब्दांच्या अगोदर कोणतं आर्टिकल येईल ट्रिकनुसार ते पाहूया. त्या अगोदर आपली ट्रिक पाहून घेऊया. आपण पहिली ट्रिक आहे पास स्वरे, ठीक आहे, स्वरे. आणि दुसरी ट्रिक आहे व्यंजने. तर स्वरे बरोबर काय आहे, ए आणि एन. तर आता ट्रिकनुसार लक्षात कसं ठेवायचं पहा. स्वरे मध्ये पहा
याची सुरुवात या स ने झालेली आहे. आणि स हा आकडा कशासारखा वाटतो, कोणत्या अंकासारखा, दोन या अंकासारखा वाटतो. पहा हे जे स आहे दोन या अंकासारखा वाटतो, म्हणून ए आणि एन हे दोन अक्षर आहेत. या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, आता कसा होता वापर करायचा ते बघून घेऊया आपण. स्वर हे म्हटलं तर ए आणि एन, आणि स्वर कोणते आहेत मग आपले अ आ ई ई उ एक्सेट्रा बरेच स्वर आहेत. त्याच्यानंतर आता ट्रिक वापरायची कशी, एखाद्या नामाचा उच्चार करताना पहा, जसं हे युनियन आहे तर एखाद्या नावाचा उच्चार करताना त्याचा उच्चारातील पहिला अक्षर जर स्वर असेल, एखाद्या शब्दाचा उच्चार करत असताना त्याच्या सुरुवातीचा अक्षर जर स्वर असेल तर तिथं अँड हे आर्टिकल वापरायचं. आणि एखाद्या अक्षराचा एखाद्या शब्दाचा उच्चार करत असताना त्याच्या उच्चारातील पहिला अक्षर जर व्यंजन येत असेल तर त्याला आपण ए हे आर्टिकल टाकायचं. ट्रिकनुसार पाहू आपण. नंबर एकचा सेंटेन्स पहा, युनियन काय शब्द आहे, युनियन. तर युनियनला जर आपण मराठीमध्ये जर लिहिलं तर काय होईल, यू नी य न, या पद्धतीने आपण याला मराठीमधून लिहूया. तर युनियनचा जो काही पहिला अक्षर आहे यू, य गाईचा, तर य गाईचा स्वर आहे का, नाही स्वर नाही आहे, तर य गाईचा व्यंजन आहे. तर व्यंजने पहा शेवटचा अक्षर काय, ने, व्यंजने, तर शेवटी ए येऊन राहिला म्हणजे ए. तर युनियनच्या अगोदर आपल्याला इथं ए हे आर्टिकल लावायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा शब्द पहा, अम्ब्रेला काय शब्द आहे, अम्ब्रेला. ह्याची पण सुरुवात येऊन झाली, अम्ब्रेलाची पण सुरुवात येऊन झालेली आहे. पण अम्ब्रेलाला आपण मराठीमधून कसं उच्चार करणार, या पद्धतीने अम्ब्रेला, अम्ब्रेला या पद्धतीने आपण याचा उच्चार करू. तर अम्ब्रेलाचा जो काही अ आहे अ, तर हा अ स्वर आहे. आणि स्वर पहा, स्वरे म्हटलं तर र म्हणजेच दोन अक्षर असतील कोणते तरी, ए आणि एन. तर इथं आपल्याला कोणता आर्टिकल लागणार आहे, एन हे आर्टिकल लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरा अक्षर पहा, तिसरा शब्द पहा, वन रुपी नोट. काय शब्द आहे, वन रुपी नोट. तर आपल्याला ते काय करायचं आहे, याला मराठीमधून लिहायचं आहे वन रुपी आणि नोट. तर वन रुपी नोट लिहिल्याच्या नंतर या शब्दाचा जो काही पहिला वर्ण आहे व, तर हा वर्ण व काय आहे, व्यंजन आहे. आणि व्यंजन ने, तर नेच्या शेवटी ए आलाय म्हणजेच ए वापरावं लागेल आपल्याला इथं, ए आर्टिकल, ए अ रुपी, अ वन रुपी नोट. त्याच्यानंतर शेवट, त्याच्यानंतर पहा, ऑरेंज काय शब्द आहे, ऑरेंज. ऑरेंजला आपण जर मराठीमधून केलं आपण कसं लिहिणार, ऑरेंजला अ रेंज. ठीक आहे, ऑरेंज. तर ऑरेंज आपण लिहित असताना पहिलं जे काही अक्षर आहे ऑ, तर अ काय आहे, स्वर आहे. तर स्वरे म्हटलं तर र हा दोन अक्षरासारखा आहे, दोन अंकासारखा आहे, म्हणजे ए आणि एन वापरावं लागणार आहे आपल्याला तिथं. ए आणि एन म्हणजेच एन आपल्याला तिथं आर्टिकल वापरावं लागणार आहे. त्याच्यानंतरचा शब्द पहा, हॉर्स काय शब्द आहे, हॉर्स. तर हॉर्स आपण कसं लिहूया, या पद्धतीने आपण हॉर्स लिहितो. तर हॉर्स लिहित असताना याच्यामध्ये पहिलं अक्षर ह आहे, तर ह काय आहे, व्यंजन. आणि व्यंजनाच्या शेवटी ए येतोय, काय येतोय, ए, व्यंजने ए, तर आर्टिकल ए लागणार या ठिकाणी. त्याच्यानंतर पहा, एच ओ यू आर, काही जण याला हॉर म्हणतात, तर याला हॉर नाही म्हणायचं, काही विद्यार्थ्याला हॉर म्हणत असतील चुकीने, तर याला म्हणायचं आर. काय म्हणायचं आहे, आर, किंवा अवर म्हटलं तरी चालतं, आर म्हणा किंवा अवर म्हणा तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर याच्यामध्ये पहा, आ येतोय आणि आ काय आहे, स्वर आहे. तर स्वरे म्हटलं तर स्वरे रो र, याच्यामध्ये दोन अक्षर एन आहेत, म्हणून इथं आर्टिकल लागणार एन. त्याच्यानंतरचा शब्द पहा, एम एल ए, याला आपण जर मराठीमधून केलं काय लिहिणार आपण, एम एल आणि एम एल ए या पद्धतीनं. तर एम म्हणजेच ए, ए काय आहे, स्वर आहे. तर स्वर म्हटलं तर दोन, एन लिहावं लागणार आहे, आर्टिकल एन. ठीक आहे, त्याच्यानंतर शब्द पहा, एफ आय आर. तर आपला मराठीमधून कसं लिहिणार आपण याला, एफ आय आणि आर. तर ए, ए आलाय, ए काय आहे, स्वर. आणि स्वर मध्येच र आहे, र हा दोन अक्षरासारखा आहे, मग दोन अक्षर कोणते आहेत, एन आहेत, म्हणून इथं आर्टिकल एन आपल्याला वापरावं लागणार आहे. त्याच्यानंतर सुद्धा आपण आर्टिकल घेणार आहोत, पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर या व्हिडिओच्या खाली सबस्क्राइब नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, त्याच्या उजव्या कोपऱ्यामध्ये घंटीचं बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा, असेच नवीन नवीन ट्रिकचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. त्यानंतरचा शब्द पहा मित्रांनो, एलिफंट आहे. काय शब्द आहे, एलिफंट. याला मराठीतून करायचं कसं लिहिणार आपण, ए ली फंट या पद्धतीने आपण लिहिणार. ठीक आहे, एलिफंट. ठीक आहे, तर एलिफंट लिहित असताना सुरुवातीचं जे काही पहिलं अक्षर आहे ए, तर ए काय आहे, स्वर आहे. आणि स्वर म्हटलं तर दोन अक्षर आपल्याला दिसतात, स्वर हा स्वर मधला जो र आहे तो दोन अक्षरच आहे, म्हणजेच एन. तर इथं काय लिहावं लागणार आहे आपल्याला, एन एलिफंट. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा,
युरोपियन काय शब्द आहे युरोपियन तर युरोपियन आपण मराठीमध्ये कसं लिहिणार यू रो पी न या पद्धतीने लिहिणार तर पहिलं अक्षर काय याच्यातलं यू काय शब्द आहे यू आणि यू म्हणजेच य काय आहे व्यंजन आहे तर व्यंजने तर शेवटी ए येतो म्हणून आर्टिकल ए वापरावं लागणार आहे त्याच्यानंतर पहा एल एल बी काय शब्द आहे एल एल बी तर याला मराठीमध्ये नमन कसं करणार एल एल आणि बी एल एल बी सुरुवातीचं अक्षर काय आहे ए काय आहे स्वर स्वर म्हणजेच र आहे र म्हणजे दोन अक्षर एन तर इथं कोणता आर्टिकल वापरावं लागणार आहे आपल्याला एन आर्टिकल एन वापरावं लागणार आहे त्यानंतर यूज ऑफ द तर द चा यूज कुठं वापर करायचा आपल्याला कोणत्या नामापूर्वी द हे आर्टिकल लावायचं आपल्याला ट्रिकनुसार कसं पाहता येईल पहा तर त्यासाठी आपण एक ट्रिक बनवलेली आहे टी एच ई द ला आपण दच म्हणतो पण ट्रिक आहे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे म्हणून आपण द ला दे वाचायचं ठीक आहे मला दे तर एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो जगातली कोणती जरी एकुलती गोष्ट असेल तर आपल्याला ती हवी हवीशी वाटते जगातली कोणती एकुलती गोष्ट असू द्या ती आपल्याला हवी हवीशी वाटते तर आपण समजा जर आपला असा विचार करायचा की जगातली एकमेव गोष्ट असेल फक्त एकच गोष्ट असेल तर ती गोष्ट आपल्याला पाहिजे मग आपण जर म्हटलं ताजमहल एकच आहे मला पाहिजे मला दे तर ताजमहलच्या पूर्वी द आर्टिकल ठीक आहे आता बघा ट्रिकनुसार कसं वापरायचं एखाद्या वाक्यामध्ये ताजमहल शब्द आला असेल ठीक आहे तर ताजमहल जगात एकमेव आहे एकुलता एक आहे तर आपण काय म्हणतोय ट्रिक काय वापरायची ताजमहल मला दे दे पासून आपण इथं आर्टिकल काय वापरणार आहे द ठीक आहे या पद्धतीने लक्षात ठेवा त्यानंतर बघा सन एस यू एन ठीक आहे तर सन आहे तर सनला आपण कसं सन एकुलता एक आहे सूर्य एकुलता एक आहे तर मला दे तर आपण इथं काय वापरणार द पासून दे ठीक आहे दे पासून द ठीक आहे त्याच्यानंतर आहे गंगा जी काही नदी आहे ती एकुलती एक आहे मला दे ठीक आहे ट्रिक वापरायची आपल्याला फक्त तर इथं द हे आर्टिकल वापरायचं परत मून चंद्र चंद्र एकुलता एक आहे आपण काय वापर काय ट्रिक वापरायची चंद्र मला दे दे म्हणजेच द वापरायचं या पद्धतीने आपला आर्टिकल द वापरता येईल त्याच्यानंतर आपल्या ज्या काही दिशा आहेत ईस्ट वेस्ट जे काय असतील आपल्या चार दिशात ठीक आहे तर यामध्ये कोणतीही एकुलती एकच दिशा आहे ईस्ट दिशा एकच आहे वेस्ट दिशा एकच आहे मग एकुलती एक दिशा असेल तर मला दे दे पासून द हे आर्टिकल आपल्याला इथे वापरायचं आहे त्याच्यानंतर रामायणा रामायणा म्हणजेच रामायण रामायण एकुलते एक आहे मला दे दे म्हणजेच द हे आर्टिकल आपल्याला वापरायचं आहे त्याच्यानंतर हिंदू आपले जे काही रिलिजन आहे काय म्हणू आपण त्याला धर्म म्हणू तर हिंदू हे धर्म एकच आहे तर मला दे दे पासून द म्हणजेच काही याचे नियम वेगवेगळे आहेत पण आपण ट्रिकनुसार सगळे नियम एकदाच लक्षात ठेवू शकतो त्यांनी सांगितलं आहे बऱ्याच पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं की कोणतंही जे मोठं साहित्यिक आहे त्याच्या नावापूर्वी द वापरा धर्माच्या नावापूर्वी द वापरा देशाच्या नावापूर्वी द वापरा ठीक आहे कोणत्याही नदीच्या नावापूर्वी द वापरा अशा पद्धतीने नियम तयार केलेले आहेत पण बाकीचे नियम तेवढे लक्षात न ठेवता आपण डायरेक्ट एकाच ट्रिकने द म्हणजेच दे अशा पद्धतीने ट्रिकनुसार लक्षात ठेवून आपण याचा अभ्यास करू शकतो त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आपण या जागी आर्टिकल वापरलेले आहेत या पद्धतीने तुम्ही नावाच्या पुढे आर्टिकल वापरू शकता पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आर्टिकल वापरायचं कुठं नाही ही सर्वात मोठी गोष्ट महत्त्वाची आहे आपल्याला जर समजा जिथं आर्टिकल लागतच नाही तिथे जर आपण ऑटोमॅटिकली आर्टिकल लावत असाल तर ते चुकीचं ठरणार आहे म्हणजे तुम्हाला एरर डिक्टेशन मध्ये फाइंड द एरर हा क्वेश्चन येत असतो बऱ्याच प्रत्येक परीक्षेमध्ये तर कोणत्या नावापूर्वी आर्टिकल लागत नाही किंवा लावायचं नाही त्याची ट्रिक आपण कशा पद्धतीने पाहणार आहोत ते सुद्धा आपण पाहून घेऊया तर आर्टिकल कुठं लावायचं नाही त्याच्यासाठी एक ट्रिक आहे ट्रिक काय आहे ग्लास ऑफ यूपी डीएमआर ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे म्हणजेच काय ग्लास कुठला आहे यूपीचा आहे यूपी डीएमआरचा आहे ग्लास ऑफ यूपी डीएमआर ग्लास कुठला आहे यूपीचा आहे अशा पद्धतीने आपल्याला ट्रिक आता कशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या की कोणत्या नावाच्या अगोदर आपल्याला आर्टिकल लावायचं नाही आहे म्हणजे कुठेच आर्टिकल लावायचं नाही तर सर्वात अगोदर जो ग्लास आहे ग्लास मधला जी पकडा या पद्धतीने तर जी जी पासून काय राहणार आहे गेम्स ठीक आहे म्हणजेच काय इथं कोणत्याही खेळाच्या पूर्वी जी फॉर गेम्स कोणत्याही खेळाच्या नावापूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही क्रिकेट असेल खो खो असेल कबड्डी असेल जे काही खेळ असतील त्या खेळांच्या पूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही ठीक आहे त्याच्यानंतर आहे यल ठीक आहे तर यल फॉर लँग्वेजेस आपले जे काही भाषा आहेत ठीक आहे आपल्या ज्या काही भाषा आहेत लँग्वेज त्या भाषांच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही आता मराठी भाषा आहे मराठी भाषेच्या अगोदर आर्टिकल कधी लावलं जात नाही हिंदी भाषा आहे यांच्यापूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही ठीक आहे त्याच्यानंतर ए आहे ए पासून ॲबस्ट्रॅक्ट नाऊन ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे जे काही भाववाचक नाम आहे गरिबी झालं जसं फ्रीडम झालं पोवर्टी झालं यांच्यापूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही त्याच्यानंतर पहा यस यस फॉर सब्जेक्ट
जे काही आपले सब्जेक्ट आहेत विषय, तर त्या विषयांच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. जसं मॅथमॅटिक आहे, इंग्लिश आहे, सोशिओलॉजी आहे, यांच्यापूर्वी कधीही आर्टिकल लावायचं नाही. परत एक यस आहे, यस फॉर सीझन. ठीक आहे, जे काही आपले सीझन्स आहेत, आता आपलं वसंत, ग्रीष्म, वर्षा सुरू, म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, या पद्धतीचं यांच्यापूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर आहे ऑफ. हे बघा, या ऑफ मधला पहिला शब्द आहे ऑफ. ठीक आहे, तर ज्या शब्दामध्ये जसं लॉट ऑफ, आउट ऑफ, या पद्धतीचे जिथं शब्द असतील तर त्यांच्यापूर्वी कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर आहे यफ. तर यफ मध्ये काय आहे, यफ म्हणजे आपलं फेस्टिवल. जे काही आपले फेस्टिवल आहे, आपले सण आहे, होळी असेल, पंचमी असेल, यांच्यासमोर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर पहा, इथं यू आहे, इथे लिहितोय मी यू. तर यू म्हणजेच काय, अनकाउंटेबल नाउन. अनकाउंटेबल, अनकाउंटेबल नाउन म्हणजे अनकाउंटेबल नामाच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर पी आहे, तर पी फॉर प्रॉपर नाउन. प्रॉपर नाउन, आता प्रॉपर नाउन म्हणजे विशेष नाम. कोणत्याही विशेष नामाच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. निलेश आहे, निलेशच्या अगोदर कधी आर्टिकल लावलं जाणार नाही. रमेश आहे, रमेशच्या अगोदर कधी आर्टिकल लावलं जाणार नाही. कोणत्याही विशेष नामाच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर काय आहे, डी. डी म्हणजे डिसीज. ठीक आहे, डिसीज म्हणजे आपले जे रोग आहेत. डी फॉर डिसीज, डिसीज म्हणजे रोग आहेत. मलेरिया असेल, कावीळ असेल, जे काही आपले रोग असेल, प्लेग वगैरे असेल, तर त्यांच्यापूर्वी ही कधीही आर्टिकल लावलं जात नाही. त्याच्यानंतर आहे यम. तर यम फॉर मिल्स म्हणजे आपले जेवण, ब्रेकफास्ट आहे, लंच आहे, यांच्यापूर्वीही कधी आर्टिकल लावलं जात नाही. आणि शेवटी आहे आर. तर आर म्हणजेच काय आहे, रिलेशन. जे काही आपले रिलेशन्स आहेत, आपले नाते आहेत, ब्रदर, मदर, फादर, डॉटर, तर यांच्यापूर्वीही कधीही आर्टिकल लावलं जात नाही. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ग्लास ऑफ UPDMR म्हणजेच प्रत्येक यावरती आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे, तर या प्रकारांच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही यांचा. तर लक्षात घ्या, जी फॉर गेम्स होतं, खेळाच्या अगोदर कोणतेही आर्टिकल लावलं जात नाही. एल फॉर लँग्वेजेस होतं, भाषेच्या अगोदर कोणतं आर्टिकल लावलं जात नाही. ए फॉर ॲबस्ट्रॅक्ट नाउन होतं, भाववाचक नामाच्या अगोदर कधी आर्टिकल लावलं जात नाही. एस फॉर सब्जेक्ट होते, आपले विषयांच्या नावापूर्वी कधी आर्टिकल लावलं जात नाही. एस फॉर सीझन होते, आपले ऋतू होते, ऋतूंच्या अगोदर कधीही आर्टिकल लावलं जात नाही. ऑफ म्हणजे लॉट ऑफ असेल, आउट ऑफ असेल, या शब्दांच्या अगोदर कधीही आर्टिकल येत नाही. परत यफ आहे फेस्टिवल, फेस्टिवलच्या अगोदर कधी आर्टिकल लावलं जात नाही आपले. ठीक आहे, यू फॉर अनकाउंटेबल नाउन म्हणजे अनिश्चित जे नाम आहे, जे आपल्याला काउंट करू शकत नाही, म्हणजे आपण ज्याची गणना करू शकत नाही, त्या नावापूर्वी कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. पी फॉर प्रॉपर नाउन, विशेष नामापूर्वी कधी आर्टिकल वापरलं जात नाही. डी फॉर डिसीज, जे आपले रोगांची नावं आहेत, त्यांच्यापूर्वी कधी आर्टिकल वापरलं जात नाही. एम फॉर मिल्स, जे काही आपली जेवणाची नावं आहेत, ब्रेकफास्ट असेल, लंच असेल, त्यांच्यापूर्वी कधी आर्टिकल वापरलं जात नाही. आर फॉर रिलेशन्स, जे काही आपले रिलेशन आहेत, त्यामध्ये कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. मित्रांनो, हा फक्त डेमो लेक्चर आहे, सविस्तर आर्टिकल मी तुम्हाला शिकवलेलंच नाही. सविस्तर आर्टिकल शिकवण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 तासाचा लेक्चर घ्यावा लागतो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तो लेक्चर घ्यावा, तर तुम्ही कमेंट करा की तो लेक्चर घ्या, म्हणून आपण सविस्तर तो लेक्चर घेऊया आणि प्रत्येक टाईप आपण त्यामध्ये शिकूया. ही फक्त तुम्हाला तोंड ओळख करून दिलेली आहे मी, की तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स यावा की इंग्रजी व्याकरण आपल्याला सुद्धा येऊ शकतं ट्रिकनुसार. असेच ट्रिकचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, तेव्हाच तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकल्या त्याचं नोटिफिकेशन येईल आणि स्पर्धा परीक्षा करत असताना या पद्धतीच्या ट्रिकचा उपयोग होईल.